भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने खांदेश्वर शिव मंदिर व तलाव परिसर या ठिकाणी उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत स्वच्छता अभियान राबविण्यात आले आहे. यावेळी माजी नगरसेवक एकनाथ गायकवाड, भाजप खांदा कॉलनी उपाध्यक्ष सचिन मोरे, सरचिटणीस भीमराव पोवार, चिटणीस मोतीलाल कोळी, कामगार नेते रामनाथ पाटील, ओबीसी अध्यक्ष प्रवीण भोसले, ज्येष्ठ नेते काका शेळके, सदस्य युवराज बेडसे, खांदा कॉलनी महिला अध्यक्ष राखी पिंपळे, सरचिटणीस आशा मुंडे, उपाध्यक्ष मनीषा पाटील, सानिका इंदुलकर, सोनाली सावंत, विद्या यादव, अनिता रासकर, शुभांगी रायते, सुनीता गुरव यांच्यासह इतर मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीच्या खांदा कॉलनीतील सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीनं आज खांदेश्वर मंदिरासमोरील तलाव आणि या सगळ्या परिसराचं स्वच्छता मोहीम आज आयोजित करण्यात आलेली होती. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीला सेवा पंधरवडा समजून या कालावधीमध्ये वेगवेगळ्या सेवा या करण्याच्यासाठीचं कार्याचं उद्दिष्ट हे भारतीय जनता पार्टीनं ठेवलेलं आहे. मी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष एकनाथदादा गायकवाड, आमचे सर्व सहकारी पदाधिकारी यांना यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. आजच खांदा कॉलनीमध्ये युवा मोर्चाच्या वतीनं रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. मी आमच्या त्या सर्व युवा सहकाऱ्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. या संपूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पार्टी सेवा कार्याच्या माध्यमातून माननीय पंतप्रधानांचा वाढदिवस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती हा कालावधी सेवा पंधरवडा म्हणून साजरा करते आणि या निमित्तानं लोकांना उपयोगी अशा पद्धतीची कार्य होत आहेत. मी त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. पनवेल महापालिका निर्माण झाल्याच्या नंतर सिडकोच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीच्या सेवा त्या हस्तांतरित करून घेतल्या जात आहेत आणि यामध्ये या परिसरामध्ये सिडको जी स्वच्छता करत होती ती स्वच्छता करायचं त्यांनी बंद केलेलं आहे आणि त्यामुळे आता सिडकोही स्वच्छता देत नाही, महापालिकेच्या ताब्यात ते आलेलं नाही आणि त्यामुळे महापालिकेनं सुरुवात केलेली नाही. अशा वेळेला लोकांची गरज ओळखून भारतीय जनता पार्टीनं हे कार्य आरंभलेलं आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा माझ्या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. हे सर्व सहकारी ज्यांनी या स्वच्छता मोहिमेमध्ये स्वतः सहभाग घेतला आणि या हे कार्य पूर्ण करून घेत आहेत त्यांना माझ्याकडून मनापासून धन्यवाद.